शा बायलेन जीव हान काबार केलं मरे मुझ सारखं काबार केलं. दादा किती अगत जाय मरे आतुक स्वतः तू ना मागसो दिदा आणि किती आगो तुकला ग मामार मुद्दे वाहन काबार केलं तू घरा को नामून माक लागून मामान तू गे जीव हान काबार केलं आणि किती आगो दादा तुम्हाला सांगणार गाड्यात किती अगत झालं. एनिशन बाबा आव जेन्न काजार जाल्लो नु तेन्नु तू झोल मागू येऊ ना तू हुई असलो म्हणून देवा खबर तू त्या दोन संसरा येऊ ना आव संसाय ना जाया किती रे मामा तरी बरियार बनू रे तू तेच साल्या मामा बोर नु तरी तू गेली बोर रे पुंटे येतान तय तू या सामके प्याप रे पेरे पेरे करीत रावता.